हाय फ्रेंड, तुमचं सर्वांचं मॉम टेस्टी रेसिपीजमध्ये स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत डाळ खिचड्या एकदम झणझणीत। तर चला पाहू। तर मी घेतलेले तूर डाळ आणि तांदूळ मिक्स करून धुवून घेतलेले स्वच्छ। त्याच्यानंतर लसूण, कोथिंबीर, अद्रक, टमाटर, कांदा, मटर आणि हिरवी मिरची। त्याच्यानंतर जिरे, हळदी, काळा तिखट, मोहरी आणि लाल तिखट। तर मी लसूण, अद्रक, हिरवी मिरची हे खलबत्त्यात मी बारीक कुटून घेणार आहे। कारण मिक्सरमध्ये पण काढू शकता, पण मला कुटलेलंच आवडतं, त्याच्यामुळे मी इथं बारीक कुटून घेतलेले। ह्या पद्धतीनं कुटून घ्यायचं। त्याच्यानंतर मी कुकर गरम ठेवलेले, त्याच्यामध्ये तेल त्याच्यानंतर मी जिरे टाकते। जिरेला चांगलं तडतडून द्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये शेवटला मी अशी टिप्स सांगणार आहे की त्याच्याने चांगली चव येते खिचडीला। त्याच्यानंतर मी हिंग टाकते। चांगलं त्याला तडतडून द्यायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कांदा, मटर, मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने खिचडी एकदम चवदार आणि झणझणीत लागते। ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, मंद गॅसच ठेवायचं आहे। त्याच्यानंतर टॅमॅटो, ह्याला पण चांगलं पाणी सुटून द्यायचं आहे, कारण टॅमॅटोने आपल्याला चांगलं चव येते, ते चांगलं पाणी सुटून देतं आणि वाटाणा पण आपले शिजून जातात आहे। हे बघा, ह्या पद्धतीने त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, मंद गॅस ठेवायचं आहे। हे बघा, चांगलं आपलं टॅमॅटो, कांदा सगळं शिजत आहे। त्याच्यानंतर मी टाकते ह्याच्यात हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, त्यानंतर काळा मसाला। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही टाका। आम्हाला तर झणझणीत लागते, त्याच्यामुळे मी थोडीशी जास्त टाकते आहे। तर चांगलं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला। त्याच्यानंतर आपण लसूण अद्रकचं जे कुटलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे। त्याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। हे सगळं आपल्याला मंद गॅसवरच करायचं, बिलकुल काही ठेवायचं नाही। त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे तांदूळ। तांदूळसुद्धा चांगलं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे। हे बघा, ह्या पद्धतीने मस्त मिक्स करून घ्या। त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं। जे खलबत्त्यात कुटलं होतं त्याच्यातच मी पाणी घेतलेलं आहे। तुम्हाला जशी खिचडी पाहिजे, मोकळी पाहिजे असेल तर थोडं कमी पाणी टाका, जर नरम पाहिजे असेल तर जरा जास्त पाणी टाका। ही आहे सर्वात मोठी टिप्स। ही मी घरीच बनवलेलं आहे गरम मसाला। खूप वेगळी पद्धत आहे, मी अजून रेसिपी टाकलेली नाही आहे, पण ह्याच्याने खूपच चांगला सुगंध आणि टेस्टसुद्धा खूपच छान लागते। तर एकदा नक्की करून पहा मैत्रिणींनो, आणि खूप झटपट बनते ही खिचडी। तर आपल्याला मीठ एकदम शेवटला टाकायचं आहे। हे बघा, तुम्हाला कशी चव पाहिजे त्या पद्धतीने मीठ टाका। कोणी मीठ कमी खातं, कोणी मीडियममध्ये खातं, त्या पद्धतीने मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेले आहे। त्याच्यानंतर 3 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला। तर त्याच्यानंतर हे बघा, आपलं डाळ खिचडा बनून तयार आहे। हे बघा, एकदम मोकळी खिचडी झालेली आहे आणि अजून मी हलवलं नाही आहे। हे बघा, हलवल्यानंतर सगळं आपलं वाटाणा, टमॅटो सगळं मग एकत्र करून घ्यायचं। असे गरम गरम ह्याच्यासोबत कोशिंबीर पण खूप चांगली लागते। त्याच्यानंतर कांदा, टमॅटो जरी तुम्ही कोशिंबीर केली साधी, ते पण खूप चांगली लागते। तर प्लीज करून बघा आणि कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर आणि लाईक नक्की करा। हे बघा, आपलं एकदम झणझणीत डाळ खिचडा बनून तयार आहे। प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा। खात राहा, खुश राहा।